हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल माय सिम्पल रेसिपीज. तर आज आपण पाहणार आहोत कोकोनट बिस्किटची रेसिपी. तर हे बिस्किट्स आपण बेक न करता बनवणार आहोत. चला तर मग बघूयात कोकोनट बिस्किटची रेसिपी. तर इथे मी बिस्किटसाठी अर्धा कप मैदा घेतले आहे. त्यात अर्धा कप रवा, पाऊण कप पिठी साखर आणि पाऊण कप किसलेलं खोबरं, 2 चमचे बटर. तुम्ही बटर ऐवजी तेलही वापरू शकता. जर तेल वापरणार असाल तर पीठ मळताना थोडंसं मीठ घाला. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. 1 चमचा व्हॅनिला इसेन्स, पाव कप दूध टाकून आपण हे पीठ मळून घेऊयात. तर हे मळलेलं पीठ आपण 10 ते 15 मिनिट बाजूला ठेवूयात. 10 मिनिट झालेले आहेत. पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याला गोल करून घेऊयात आणि थोडंसं प्रेस करून त्यावरती आपण चाकूने लाईन्स बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण सर्व बिस्किट्स बनवून घेऊयात. तर हे बिस्किट्स गरम तेलामध्ये तळून घेऊयात. मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिट गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हे बिस्किट्स तळून घ्यायचे आहेत. बिस्किट 3 ते 4 मिनिट तळून झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे बिस्किट्स तयार आहेत. तर ही एकदम सिंपल रेसिपी आहे. तुम्ही नक्की करून पहा, तुम्हालाही आवडेल. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.